वेलकम भावा, वेलकम वेलकम टू माय कोकण. बाल्या जाम भारी गावा, हिरवी हिरवी झारा, घर घर वारा. पहिला गाव माझा जाम भारी होता, असाच होता ना, हिरव्या हिरव्या झाडांनी भरलेला होता. पण आता बदल जाम झालाय, माझ्या गावाने बिल्डर आलाय. पण बाल्या तुझा गाव तसाच आहे. थँक्यू भावा. भावा तू तुझ्या मुंबई गावात मला सहारा दिलास. अरे माझी उठबस केलीस. आता माझी वेळ. बोल तुका काय होय. अरे कुठे गेलं? बोल तुका काय होया. बाल्या तुला तर माहिती हो, आम्ही आगरी लोक खाण्यापिण्याचे जाम शौकीन. हा तू एक काम कर, हा मला कोकणी बाजार फिरव आणि इथला काय ता फेमस किलव. एवढंच. आत्ता जाऊ. चातला जांबारी. हा तर ओळखीचा वाटता. अरे हा तर खोकला. ए खोकला नाही ढोकला. चासला तर मुंबईत पण मिळता. इथला काहीतरी फेमस किलव. असं बोलतो. हा चल जाऊया. समोसा. समोसा समोसा तर काय इथला आहे काय? इथला काहीतरी फेमस किलव. आपण इथला नाही. रिकामा. अरे दुकान बंद होता. कोणता पदार्थ आणायला गेला तर तू? चायनीज भजी. अरे बाल्या ते पण इथलं नाही. अरे इथला फेमस काहीतरी मला खायला दे. ए पोरांनो, निमरात काय करतास? यावा आडे पेच खावा यावायच. निमार म्हणजे ऊन ऊन. चल पेज पिऊया. पेज. अरे बाल्या माझ्यासाठी थांब ना. चासला पेज म्हणजे चासला जाम एनर्जी ड्रिंक. मग जाम भारी. ए पोरांनो, वायस थांबा आता. सकाळी ना घावणे काढलाय. वायस खाऊन जावा घावणे. घावणे म्हणजे हे घ्यावा. घे. भारिया. चासला एवढी फास्ट सर्व्हिस न 5 स्टार हॉटेलमध्ये पण एवढी फास्ट सर्व्हिस नाही मिळत. भारी. ए पोरांनो, वायस आता दुपारच्या घरावा. वडे सागोती करते. खाऊन जावा. घे आजी. इतके किती करतस ग? खावा रे. माझा पण हाय कोण नाही. मी एकटाच असते. माझा जिला पण तो मुंबई खा. बरा. एका शेठकडे कपड्याचं दुकान आता सांभाळता. मग तो शेठ खैर होता. अरे तो शेठ बायका पोरांसकट थय फार्म हाऊस काय म्हणतात ना, थय राहता. मी पण जाते वाय 4 तास काम करू. आणि काम करून इलय काय माका मोकळच असता येळ. म्हणून सांगते तुम्ही रवाच. अरे तुम्ही हाय रावलास ना तर मालवणचे 101 जिन्नस करून तुमका घाली. घ्याजे. थँक्यू. अरे मगाशी तुका सांगूकच विसरले. मालवणी पदार्थ कुठल्या हॉटेलमध्ये नाही तर मालवणी घरातच मिळतं. चासला मग तेच बाहेर जाऊ नका. काय? अरे इथले पदार्थ, इथल्या मातीतले पदार्थ, इथल्या निसर्गातले हो त्यांचं मार्केटिंग करा. न तर बाहेरचा पदार्थ येऊन इथल्या पदार्थांवर वरचढ होणार. अरे बापरे. अरे इथला माणूस श्रीमंत झाला तर गाव टिकेल आणि बाहेरचा माणूस श्रीमंत झाला तर गावाचं शहर होईल. तुका इतकं कसं माहिती रे? बाले गाव नसल्याची झल माझ्या इतकी कोणाला माहिती. हा रे भावा. घ्याजे. तू उद्यापासून माका एक पदार्थ बनवून दे. मी बाहेर न लाजता विकतले. बरोबर बोललस तू. अजिबात काळजी करू नकोस. तुका व्हायाता मस्तपैकी करून देईन. काय देतलस? माशाचा कालवान आणि उकड्या तांदळाचा भात. अरे वा. माशाचा कालवान आणि उकड्या तांदळाचा भात. वा. एक नंबर.